आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभारासंदर्भातली आपण पाहतो। ज्या कंपनीच्या गोंधळामुळे अचानक परीक्षा रद्द करावी लागली आणि लाखो परीक्षार्थींनी न्यासा या खासगी कंपनीवर कारवाई करा अशी मागणी केली, त्या कंपनीला सरकार बदलणार नाही, त्यामुळे परीक्षेपूर्वीच गोंधळ घालणाऱ्या न्यासा कंपनीकडेच आरोग्य विभागाच्या पदभरतीची जबाबदारी दिली आहे। न्यासा कंपनी ब्लॅकलिस्ट असल्याचंही समोर आलं, तसा आरोप हजारो विद्यार्थ्यांनी केला, मात्र त्या एजन्सीच्या बदलाबाबत कोणताही विचार नसल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी साम टीव्हीला सांगितलं। या संदर्भात आणखी एक मोठी बातमी आहे। आरोग्य विभागातील भरती परीक्षा रद्द करण्यात आली नाही तर ती लांबणीवर टाकण्यात आली आहे। विद्यार्थ्यांच्या हितासाठी हा निर्णय घेण्यात आला असून येत्या 15 ते 20 दिवसांमध्ये परीक्षा होणार असं आरोग्यमंत्री राजेश टोपे म्हणाले। दरम्यान या संदर्भात आज महत्त्वाची घोषणा केली जाणार आहे आणि त्यासाठी आज मुंबईत बैठक होणार आहे। या बैठकीला आरोग्य विभागाचे सचिव, आरोग्य विभागाचे आयुक्त आणि संबंधित अधिकारी असणार आहेत अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे। साधारणपणे 15-16 किंवा 22-23 हे काही शनिवार रविवार जर शनिवार 15-16 काही रेल्वेची एक्झाम आहे ती जर एक्झाम कदाचित पोस्टपोन करता आली तर आपल्याला 15-16 घेता येईल प्रायोरिटी टू हेल्थ डिपार्टमेंट। आणि जर ती एक्झाम समजा काही कारणास्तव नाही करता आली तर मग 22-23 ही अतिशय म्हणजे मॅक्झिमम उशिरातली उशिरा तारीख किती राहील? ऑक्टोबर महिन्यातली